यश कामत, अक्षय कामत, समीर कामत, सचिन दुतोडकर आपण सर्व मंडळी समोर येऊन प्रवीण गडेकर, ओंकार धुरी, सचिन वेंगुर्लेकर, दिनेश पेडणेकर, दशरथ पेडणेकर, लक्ष्मण वेंगुर्लेकर, सुलोचना पेडणेकर, निलेश सावंत, तेजल गडेकर, दर्शना पेडणेकर, राजश्री कुमार, संजीवनी कुडाळकर, प्रवीण ओंकार दीपक कामत, यश कामत, अक्षय कामत, समीर कामत, सचिन दुतोडकर, कुणाल रेवणकर, अशोक कामत, माधुरी कामत, निशा कामत, दीपक कामत, प्रकाश कामत, सुशील कामत, तेजस गवंडे, शरद गवंडे, दीपक कामत, साक्षी कामत, दीप्ती कामत, दीपाली कामत, विनायक कामत, शारदा दाभोलकर, कृष्णा दाभोलकर, गीता म्हात्रे, अमित कामत, आबा दुतोडकर, संजय कोटुरकर, महादेव कांबळी, अरुण साळगावकर, शेखर एरागी, लव मांजरेकर, महादेव कांबळी, उत्तम साळगावकर, मंदार माडे. सर्वांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. विठ्ठल जाणून घरात विजय गोवेकर, मानसी मंगेश पालक यांनी देखील व्यासपीठावर यावं. श्रावणी मेस्त्री, मी ज्यांची नावं घेते त्यांनी व्यासपीठावर यावं. श्रावणी मेस्त्री, सिद्धी खानोलकर, सुचिता खानोलकर, आरती खानोलकर, उमेश सावंत, गुरुनाथ खाडे, ओम गणेश सावंत, आबू मेस्त्री, सचिन खानोलकर, विनायक गोनेकर, हेरम प्रभू खानोलकर, तेजस गावडे. सर्वांनी व्यासपीठावर यावं. आपल्याकडे वेळ फार कमी आहे. दीपक बाईंना लवकरात लवकर जायचं आहे, त्यामुळे सर्वांनी थोडं सहकार्य करावं. हेरंब प्रभू खानोलकर, तेजस गावडे, जयेश परब, राज कावले, मनीषा परब, दर्शना कावले, सरस्वती परब, शांताराम परब, अक्षय कामत, निशा कामत, अर्चना कामत, अनिल कामत, साक्षी कामत, संचिता कामत, सुगंधी कामत,
विनोदिनी केळजी, सुप्रिया करंजकर, देवदास साळगावकर, दर्शना साळगावकर, पांडुरंग साळगावकर, प्राजक्ता साळगावकर, माधुरी साळगावकर, उर्मिला साळगावकर, प्रभावती साळगावकर, सरिता कांबळी, प्रणाली कांबळी, सुमिता भोगवेकर, सोनाली साळगावकर, कमल साळगावकर, वैशाली साळगावकर, शुभांगी साळगावकर, किरण खरात, संतोष वरक, संदीप वरक, संजय वरक, संतोष गोवेकर, संजय गोवेकर, विजय गोवेकर, किरण खरात, विठ्ठल खरात. मी ज्यांची नावं घेतली त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यावे. किरण खरात, विठ्ठल खरात, वैशाली खरात, समीक्षा गोवेकर, सविता गोवेकर, विजय गोवेकर, भावना गोवेकर, लक्ष्मी वरक, विठू वरक, जानू वरक, बाबू वरक, पूनम वरक, वसुधा सावंत, गीता वरक, सावित्री खरात, सकाराम वरक, मेघा वरक, प्रतीक खानोलकर, सहदेव साळगावकर, निलेश दाभोलकर, नारायण साळगावकर, गणेश साळगावकर, लेस्ली रॉड्रिक्स, आदित्य साळगावकर, मनोज गोलतकर, ऋतिका माडकर, साक्षी दाभोलकर, अंकिता दाभोलकर, अर्चना दाभोलकर, अर्पिता दाभोलकर, स्वप्नलता दाभोलकर, किशोरी दाभोलकर, वनिता जाधव, सोनी दाभोलकर, अहिल्या दाभोलकर, कृष्णा दाभोलकर, बाबू वेंगुर्लेकर, भगवान कामत, विजय म्हात्रे, राजन कोंडूरकर, संतोष
महिला वर्गामध्ये वायगणीमधून काही महिला आल्या आहेत, तर त्यांना देखील व्यासपीठावर यायचं आहे. तरी कृपया लवकरात लवकर व्यासपीठावर यावं आणि पक्षप्रवेश करावा. मी तुम्हाला विनंती करते, जर आमच्याकडून कोणाची नावं घ्यायची राहून गेली असतील तर कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. आडेली वायगणी येथील पक्षप्रवेश आता झाले. आपण आता वेंगुर्ला शहरातील पहिल्यांदा बोलवते सुरेंद्र त्यांनी व्यासपीठावर यावं. सुरेंद्र चव्हाण यांनी व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर आदित्य खानोलकर हे पक्षप्रवेश शहरातून होत आहेत. त्यांना विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठावर यावं. सुरेंद्र चव्हाण आणि आदित्य खानोलकर यांचं आमच्या पक्षामध्ये आपण स्वागत करतोय. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. दोघांचंही आपण आपल्या या शिवसेना पक्षामध्ये, आपल्या शिवसेना कुटुंबामध्ये मनपूर्वक त्यांचं स्वागत करूया. ज्यांचा समाजाशी खूप चांगला असा संपर्क आहे, असे दोन व्यक्ती आपल्या शिवसेना कुटुंबाला लाभलेले आहेत. याच्या पुढे मी वेंगुर्ला शहरातील युवा सेना की जे युवक आपल्याला प्रवेश करत आहेत त्यांची नावं घेते. त्यांनी व्यासपीठावर यावं. केशव सकाराम कावले, किशोर सुरेश शिंदे, परेश नामदेव माने, अनिकेत सुरेश आदगावकर, प्रथमेश महेश वराडकर, हर्षद मोहन शिंदे, संदेश वसंत सावंत, समीर पांडुरंग पालेकर, रुपेश जानू कोथरेकर, बमराज महेश बराते, संतोष नवरू कोळेकर, निलेश युवक हे आपल्या देशाचं भवितव्य आहेत आणि असे युवक आपल्या जर पक्षाला मिळाले तर निश्चितपणे आपल्या पक्षाला, आपल्या पक्ष संघटनेला एक बळकटी प्राप्त होईल. या सर्व युवकांसाठी आपण जोरदार टाळ्या करूया, जोरदार टाळ्या वाजूया. आपल्या वेंगुर्ला शहराचे शहर प्रमुख सागर गावडे यांच्या माध्यमातून हा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या होते. अजून कोणी पक्षप्रवेशासाठी आलेलं असेल आणि चुकून नाव घ्यायचं राहून गेलेलं असेल तर त्यांनी व्यासपीठाकडे यावं. आज शिवसेना वेंगुर्ला तालुक्याच्या शहर भागात आणि ग्रामीण भागातून वायगणी, कानोली, दापोली तसेच आडेली या भागातील सर्व नागरिकांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. त्या सर्वांचं सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेबांच्या वतीने आणि सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीने मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मनापासून आपले सगळ्यांचे फार मोठे उपकार आमच्यावरती आहेत. आपण अतिशय मनापासून सर्वांनी जे उपस्थित राहून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला त्याबद्दल मी तुमचे शिवसेना वेंगुर्ला पक्षाच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि ह्याच्यानंतर आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धडाकेबाज काम करणारे सन्माननीय सावंतसाहेब मार्गदर्शन करतील. परंतु तत्पूर्वी आडेली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये
सिंधुरत्न योजनेमधून जी मोठी गाडी ज्या अर्बन क्रुझर अशा पद्धतीची गाडी दीपकभाई केसरकर साहेब यांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद मतदारसंघाला महिला भगिनींना देण्यात आलेली आहे. तर त्या महिला भगिनी इथे उपस्थित आहेत. सन्माननीय वैभवी पोद्दार, भरारी महिला प्रभाग संघ आडे विभाग आणि सन्माननीय श्वेता चेतवणकर सचिव यांना मी विनंती करतो की त्यांना दीपकभाई केसरकरांनी आपल्या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये चावी सुद्धा घेऊन या. लवकर वरती या, आपला बुके वगैरे घेऊन या. तर त्या धन्यवाद भाईंचे व्यक्त करण्यासाठी ते सर्व सुद्धा घेऊन या. लवकर वरती या, आपला बुके वगैरे घेऊन या. तर त्या धन्यवाद भाईंचे व्यक्त करण्यासाठी ते सर्व मंडळी उपस्थित आहेत. तर त्यांना सुद्धा मी मंचकावरती उपस्थित राहण्याची विनंती करतो. सर्व महिलांना मी आपण उपस्थित राहावं. करूया. खऱ्या अर्थानं सिंधुरत्न योजनेमधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम मच्छीमार बांधव असतील, तमाम महिला भगिनी असतील, त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम दीपकभाईंच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण पाहिलेलं आहे. दीपकभाईंनी सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून ह्या भागात खऱ्या अर्थाने उत्क्रांती लोकांच्या जीवनामध्ये व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न भाईंचा होता. सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हाताला काम मिळावं, गोरगरीब महिलांना, गोरगरीब सर्व मान्यवरांना सर्व महिलांना विनंती करतो आपण समोर चेहरा करून उभं राहावं जेणेकरून आपल्याला दीपकभाईंनी गाडी दिली. त्या गाडीच्या माध्यमातून आपल्या भागामधील सर्वसामान्य महिलांच्या जीवनामध्ये उत्क्रांती करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहावं आणि जास्तीत जास्त यशस्वी व्हावं अशा पद्धतीची शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांना दीपकभाईंच्या माध्यमातून देतो. आजच ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला ते आदित्य खानोलकर, त्यांनी काही युवकांना आपल्या बरोबर आणले पक्षप्रवेशासाठी. त्यांना देखील विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. आदित्य खानोलकर यांच्या माध्यमातून हा पक्षप्रवेश होतो. आपण जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करूया. सगळे हात ना जोरदार टाळ्याने. सन्माननीय जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत साहेब यांना मी विनंती करतो आपण महाराष्ट्र आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री विद्यमान आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा आज वाढदिवस आहे. ते माझे मित्र
आणि दीपक भाईंचे राईट हँड आदरणीय सचिन वालावकर, व्यासपीठात सर्व उपस्थित मान्यवर मंडळी, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आज आमचे मित्र सचिन वालावकर यांचा 51वा वाढदिवस संपन्न होत आहे आणि याचं औचित्य साधून वालावकर साहेबांनी बरेचशा काही गोष्टी या ठिकाणी घडून आणले. एक पक्ष वाढवण्यासाठी काही लोकांना पक्षात प्रवेश घेऊन दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाची धुरा वाहत असताना अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातून आज आपल्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आता प्रवेश करून घेतले आणि दीपक भाई तुमची सिंधुरत्नाची योजना आहे. आम्हाला तुमच्या बरोबर काय जास्त काम करता आलं नाही, पण तुमच्या शेवटच्या पिरियडमध्ये आम्ही या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि तुमच्या सिंधुरत्न योजना ही तळागाळातल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी एक पोषक योजना अशी म्हणायला हरकत नाही. सर्व त्या योजनेमुळे बरीचशी कुटुंब या सिंधुदुर्गामध्ये उभी राहिली अशी ही योजना. सचिन वालावकर तर माझ्या मित्रांनी सिंधुरत्न योजना ज्यावेळी चालू झाली, दीपक केसरकर आमचे तर त्याचे अध्यक्ष होते. तुम्ही पहिल्यापासून या योजनेचा लाभ सर्वसामान्य मंडळींना या वेगवेगळे सावकाडी मतदारसंघामध्ये देत होता. आमच्या मालवण सुद्धा मतदारसंघामध्ये काही मच्छीमार बांधवांना, वेगवेगळ्या समाजातील लोकांना वेगवेगळ्या प्रकारे मदत मोठ्या प्रमाणात झाली आणि आमचे सक्षमपणे आपल्या पायावरती या सिंधुदुर्गामध्ये उभे राहू शकले. त्याचं सर्व श्रेय दीपक भाई केसरकर यांना जातं आणि म्हणून दीपक भाई केसरकर एक संयमी नेतृत्व. कधी काय बोलतील, काय सांगतात, ते पण त्याच्या मनामध्ये काय चालतं ते कोण ओळखू शकत नाही. आणि आम्ही जवळजवळ 1 वर्ष केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सचिन वालावकर आम्ही एका समाजाचे तरी असलो तर वालावकर केसरकर साहेब या वर्षभरात माझे एक मित्र बनले. ते अतिशय आमची जवळकीमध्ये गेली 20-25 वर्ष कशी या वर्षभरात आपली दोस्ती निर्माण झाली आणि एक अभ्यासू, हुशार आणि योग्य मार्गाने तळागाळातल्या कार्यकर्त्याला आणि नागरिकाला कसं काय समाविष्ट करू द्यावं, त्याच्या कशा योजना आपल्याला पोहोचावे असं आपल्या माध्यमातून एक सातत्याने या ठिकाणी ते काम करतात आणि त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी वालावकर तुम्हाला मी शुभेच्छा देईन की तुम्हाला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य परमेश्वराने द्यावं. पण त्याबरोबर आपले केसरकर भविष्यात मंत्री हवे. सिंधुरत्न योजना पुन्हा एकदा या ठिकाणी चालू व्हावी, कारण या योजनेमुळे अतिशय सर्वात शेवटच्या झाल्यापर्यंत आपण मदत जर कुठच्या योजनेतून करू शकतो तर ती सिंधुरत्न योजनाच आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि मला सुद्धा एक शेवटच्या 4-5 महिन्यामध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून वेगवेगळे ट्रान्सफॉर्मर म्हणा, अन्य म्हणा, असे बरेचशे गोष्टी मी मालवण कुडाळमध्ये जवळ नाही म्हटलं तरी 7 ते 8 कोटीचे शेवटच्या पिरियडमध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून हे प्रश्न सिंधुदुर्गातून आपण सोडवल्याने दीपक भाईंनी कधी त्याला बघितलं नाही. आमचं पत्र गेलं ताबडतोब दिले साहेब असतील, मी असेल त्याच्यावरती सही करून बरेचसे प्रश्न आमचे सुद्धा या सिंधुदुर्गातून सोडवले. आज शिवसेना या कुटुंबामध्ये आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सचिन वालावकर आपण प्रवेश घेतला. शिंदे साहेब नेहमी म्हणतात की पक्षाकडून आपला परिवार आहे, तो कुटुंब आहे. या पक्षामध्ये आपला सर्वांचा 100% सन्मान या ठिकाणी राखला जाईल. आपल्याला असं वाटणार नाही की आपण कुठे होता तिथून आपण इथे आलो, आपण या कुटुंबामध्ये होतो. अशा प्रकारचं वातावरण आपले सर्व आपले तालुका प्रमुखातील वेगवेगळे पदाधिकारी आपले वेगवेगळे असतील त्याच्या माध्यमातून आम्हाला सातत्याने तुम्ही कधी हात द्याल त्या हाकेला आम्ही सर्वजण कधी ओढ बसल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची तुम्हाला आमच्या कुटुंबामध्ये आम्ही तुमचं स्वागत करू. आणि पुन्हा एकदा केंद्र साहेबांना पुढे जायचं आहे. पुन्हा सचिन वालावकर तुम्हाला पुन्हा एकदा या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आपण पण सुद्धा एखादी जिल्हा परिषद निवडावी अशी इच्छा व्यक्त करतो. आणि आपण सुद्धा आता राजकारणामध्ये पदार्पण करावं असं मला वाटतं. तुमच्या सुद्धा राजकारणामध्ये अतिशय तुम्ही हुशार आहात आणि तुमची सुद्धा राजकारणामध्ये खरोखर गरज आहे. परंतु त्याचबरोबर या वेगवेगळ्या मना किंवा मतदारसंघामध्ये तुम्हाला
शिवसेनेचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सुद्धा तुमची मदत या ठिकाणी लागणार आहे. दुहेरी भूमिकेमध्ये आपण सक्षमात हुशार आहात. आपण पुढचा निर्णय कधी घ्यायचा याचं ज्ञान आपल्याला अगदी परिपक्व व्हायचं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला दीर्घ आयुष्य परमेश्वराने मी प्रार्थना करीन आपल्याला मिळावं आणि आपली इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशी सदिच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. यानंतर मी थोड्याच वेळात या ठिकाणी निलेश राणे साहेब आणि संजू भाऊ येत आहेत. एक 10 मिनिटात तोपर्यंत दीपक भाईने पण जायचं आहे म्हणून दीपक भाईने विनंती करतो की आपण पहिलं बोलून घ्या. त्यानंतर आपण निलेश राणे साहेब 5-10 मिनिटं येत आहेत. मग वाढदिवसाचा कार्यक्रम करू आणि त्यानंतर आपला संगीतचा कार्यक्रम सुरू. मी दीपक भाईने विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा. वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण जमलो ते आजचे उत्सवमूर्ती आणि माझे ज्येष्ठ सहकारी सचिनजी वालावकर, आदरणीय दत्ता सामंत साहेब, त्याचबरोबर सर्वांच्या नावं नाही घेतलेलं साहेब, सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व पक्षाचे पदाधिकारी चालेल ना, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, त्याचबरोबर ज्यांनी नुकताच प्रवेश केला शिवसेना पक्षामध्ये ते सर्व सन्माननीय नागरिक, उपस्थित वेगवेगळ्यातील सर्व नागरिक आणि बंधू भगिनी, सर्वप्रथम शिवसेना पक्षामध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या लोकांनी पक्षाची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे. सर्वप्रथम मी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. त्याचबरोबर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो आणि सर्वप्रथम सचिनजींना मनापासून त्यांच्या 51व्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. अशा तऱ्हेची मोजकीच लोक असतात की जी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा पक्षाची आठवण ठेवतात. त्यांनी तुमचा सगळ्यांचा प्रवेश घडवून आणला, अनेक युवक मंडळींचा प्रवेश घडवून आणला आणि एक नवीन ऊर्जा ही शिवसेना पक्षाला प्राप्त झालेली आहे. खरं तर दत्ताजी आमचे उत्कृष्ट वक्ते आहेत, त्याच्यामुळे त्यांनी केलेलं कौतुक त्यांनी पॉझिटिव्हली घेतो. ते नेहमीच चांगल्या चांगल्या सूचना करत असतात. आज सचिनजींच्याबद्दल एवढंच सांगावं असं वाटतं की एखादं काम करत असताना त्याचा किती पाठपुरावा करावा लागतो. याचं जर उत्कृष्ट उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर ते सचिन वालावकर आहेत ही वस्तुस्थिती आहे. आज वेगवेगळ्यामध्ये जे अनेक विकास कामं झालेली आहेत त्याचा सातत्याने पाठपुरावा करणं, कारण निधी तर मी मंजूर करून आणू शकतो, परंतु ते काम प्रत्यक्षात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. मग ती आपली पाणी पुरवठा योजना असेल, शहरात टाकलेले नवीन पाईप असतील, शहराला केलेली नवीन विद्युत रोषणाई असेल, आपल्याकडचं भाजी मार्केटच्या कामाचं उर्वरित काम असेल, मच्छी मार्केटचं काम पूर्ण करताना त्याच्यासाठी घेतलेली मेहनत असेल किंवा बॅरिस्टर नागपेंचं अतिशय सुंदर असं झालेलं जे त्या ठिकाणचं स्मारक आहे त्याच्यासाठी घेतलेली मेहनत असेल, असंख्य कामांचा उल्लेख करता येईल. परंतु एक असा तरुण की ज्याच्या कुटुंबाला स्वतः स्वामी समर्थांचे आशीर्वाद लाभले, त्यांचे आजोबा आणि वडील दोघेही या भक्तिपंथातले मोठे साधक होते आणि त्यांनी स्वतः स्वामींनी त्यांच्या कुटुंबाला आपल्या पादुका दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांची नियमित सेवा त्या ठिकाणी होत असते आणि त्याच ठिकाणी त्यांच्या आजोबांचं समाधीसुद्धा त्याच परिसरात आहे. तर एवढंच सांगायचं आहे की
स्वामींच्या भक्तीमध्ये नेहमी लीन असलेला हा एक तरुण समाजकार्यामध्ये तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आपले योगदान देत असतो. त्याबद्दल मनापासून मी त्यांचं कौतुक करतो. त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देत असताना एकच सांगतो की आपण आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला म्हणजे सगळं संपलं असं नाही, तर पुढच्या काळामध्ये आपली जी वेगवेगळी कामं असतील ती कामं करण्याची जबाबदारी सुद्धा आम्हा सर्वांवर आहे. आणि आपण सर्वांनीच मिळून ह्या वेंगुर्ला शहराचा आणि वेंगुर्ला तालुक्याचा विकास करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, युवा प्रमुख सर्व लोक इथं उपस्थित आहेत आणि ते सुद्धा दिवस रात्र आपल्यासाठी मेहनत घेतील याची मी आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो आणि त्याचबरोबर सचिनजींना पुन्हा एकदा उलट आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर भरारी महिला प्रभाग संघ त्यांनी इथे त्यांना मिळालेली जी पॅसेंजर व्हॅन आहे जी पर्यटकांसाठी आहे ती अतिशय चांगल्या तऱ्हेने ते चालवतात. त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. नेहमी एखादी गोष्ट घडल्यानंतर लोक विसरतात, त्यांनी आठवणीने एक आभार मानले, बुके दिलं, त्या सर्व भगिनींचे मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सचिनजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. हॅलो. छोटीशी तस्वीर येतो पुन्हा एकदा. हॉस्पिटल नाक्यावरील श्यामा कोलगेकर यांच्या उपस्थितीत आमच्या युवा सेनेच्या मुलांचा प्रवेश आहे. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांच्या हस्ते हा प्रवेश संपन्न व्हावा. आज मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण सर्वांचं टाळ्या वाजवून स्वागत करू. आता आपण सचिनजींचा वाढदिवस सुद्धा साजरा करणार आहोत. तर सचिनजींच्या कुटुंबियांना सुद्धा वरती आमंत्रित करतो. सर्व